नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता लास्ट टाइम तुम्ही बघितला होतात ना की आपल्या घरी सर्वजण होते. आता इकडे एक मावशी तर दिसते, पण आपली दुसरी मावशी कुठे आहे ते पण तुम्हाला दाखवते. दुसरी मावशी कुठे आहे माझी? हे बघा. आता मावशी तर आहे. आता तुम्ही बोला मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? हे बघा इकडे आहेत. आता ह्या तिघांपैकी आता कोण रेसिपी बनवणार आहे? मी काय बनवणार आहे तुम्ही? मी आता काय बनवते? शेंगाची भाजी. शेंगाची भाजी. तुम्हाला थाली एक बनवून दाखवते. हा. ही कोकणी पद्धत. शेंगाची भाजी, करवंदाची चटणी आणि तिखटवणी. अरे वा, म्हणजे पूर्ण थाली आहे हा, ती. पूर्ण. मम्मी कुठे लपली याच्यात? होय, कॅमेरा दिसते का? हाय ना इकडे. हाय. माती टाकताय, झाड आंबे हे करताय ना, मांड लावताय ना. ही वजन असेल ना? म्हणजे कसं आहे, एक ग्लास. मम्मी पहिलं तर किती वर्ष अगोदर घेतला होता डोक्यावर भार? झाले असतील 40-50 वर्ष. 40 वर्ष अगोदर ना? मुंबईला गेल्यापासून नाही ना? नाही. घराचे मालक पण आले. हो, घंटीवाला पण आलाय. हा? भांडी आणली होती. ती हा? एक बालदी आणली होती. ती लहान मुलीची टाकली. डोळ्यात माती नको जायला. डोळ्यात बियात जायचे. अभि जरा. जरा मावशींचे हात लागतात आहेत. है ना? आम्ही नारळ खायला येऊ ना. हा, मग या ऑरेंज कलरचे आहेत पण चालतील ना? लॉकडाऊन मुळे ना माणसं यायला नाही. फक्त आमचे एक काका होते. फक्त माझी अरे वा, तू बरोबर टाकते मम्मी. असे टाकायचं असतं. बाई, असा ओझा तुम्ही लास्ट पहिलं पण घ्यायचे ना? पहिले पण भरपूर कामं केलेली आम्ही. ते किती वर्ष झाली त्याला आता ही? आता झाली म्हणजे आता मी आपली करते काय नाही काय, पण आता नाही हे होत. पण पहिले असे करायचे ना तुम्ही? करायची आम्ही. फॅमिली तुम्ही सर्व? असे माडच नाही, जमिनी घरातले जमिनी करायला माती आणायची आम्ही. अंगण बिंगण करायची ना. हे बघा, किती खाली खड्डा होता, हा किती भरला बघा काकांनी यांनी पूर्ण ना. आणि हा आपला टीडीचा माड ना? टीडीचा. आणि इथे बघा आम्ही काला मीठ पण टाकलेलं आहे. मग लेअरिंग देतो. वालू पण टाकला आहे, मग लेअर दिली आहे, मग काला मीठ. आणि इकडे झाड लावलं आहे. इथे होत आहे. लाकडीचा सपोर्ट दिला कारण ते कुठं वाकायला नको ना? वाकायला नको किंवा वाऱ्यानं हालायला नको. वाऱ्यानं हालतंय ना. दगड ठेवलेला नाही. डोक्यावर घे. अशीच आम्ही कामं पहिल्यापासूनच करतोय ना. हो. त्याच्यामुळे अंगण करायची ना, ते आम्ही डोक्यावरून अशी माती घेऊन जायची, मग सेवा करायची. तेवढा पाणी पण किती लांब असायचा. अशी कामं आताच्या पोरांना नको. आताचे पोरं काय, आता ना अशी कामं आताचे पोरं काय नाही पोरी काय, अशी कामं नको करायला. डोकं कलकल आता डोका कलकलता ना. झेपत नाही आता पहिल्या. नाही येणार पप्पू ती लाकडं ते आतमध्ये एकदम. कामगार चांगले आलेत ना काकी? फक्त एक टाइम जेवण द्यायचं आहे फक्त. बाकी काय नको. हे होय मग तोडशील. आज काका 2 माड झाले ना लावून? काल 2 काल 2 आज 2. डोक्यावर गेल्यावर काय नाही. पण आरामात हा मम्मी. बा झाला आजच्यासाठी थांबवा. आता चाय सर्व्हिस घ्या. आई एवढी आणली आहे, त्याच्यात कायच नाही राहत, पण एवढीशी राहते. एवढ्याशा 2 गोटमध्ये संपून जाईल. संपून जाईल. कपच कसे
या मावशीच्या हाताने जरा पोचली नाही नको पाणी ना. हे काय आणलात? भाजी शेगळाची भाजी बायला करायची आहे ना. होय. तरी किती राऊंड झाले आपले? तरी 1 माळ भरलेला ना 1.5 माळ ना बा. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता या फ्रेम मध्ये बघा माझे तिन्ही मावशी आहेत आणि माझी बहीण पण आहे. नमस्ते. दोन कट करू. हे बघा, हा बघा, हा घंटीवाला बघा. ठीक आहे, रेडी? चल मग मी कर, तू नमस्ते, तुझ्या नमस्तेला तुम्ही सर्व नमस्ते एकत्र करा. नमस्ते. हा, आता सर्वात आधी आपल्याला कोण रेसिपी दाखवणार आहे? मी आज बाबेला तुम्हाला ठेचा करून दाखवणार आहे. ठेचा. आणि मामी तुला ठेचा आवडतो? होळीला लय आवडतो. मावशी ठेचा बनव, मावशी ठेचा बनव. अरे होय हो. इकडे तुम्ही इथे राहा. चीज. शुभमती ये. सेल्फी काढतात, फॅमिली सेल्फी. कोणच्यावर बघू? अरे इथे बघ तू. तिकडे तिकडे इकडे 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 इथे येते. मला चला आता किचन मध्ये. किचन मध्ये जाऊन अभि, तुला काय पाहिजे आज खाण्यामध्ये? जेवणाच्या ताटात काय पाहिजे? टिकटवणी. तर आता इथे बघा ठेचा बनवायला पाहिजे काय काय घेतलंय ते. हे खोबरा घेतलाय अंदाजाने, म्हणजे अर्धी वाटी खोबरा घ्यायचा. हे 10-15 लसूणच्या पाकळ्या आहेत, साली सकट आहे. हा 1 चमचा मिरची पावडर आणि मीठ घेतलंय. हे असंच आपण आहे ना भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकतो. समजा पाव आणले कधी तर पावाबरोबर खाऊ शकतो. चला आता काय करायचं आपल्याला? हे आता सर्व मिक्स करायचं. सर्व मिक्स करायचं आणि मिक्सरला लावायचं. समजा काय चवाला नसेल, कधी चवीला नसेल, भाजी नाही बनवत, आपण लगेच असं झटपट बनवू शकतो ना. सुकं खोबरं. हा हा. आणि इकडे सुकं खोबरं घ्यायचं. ओला नाही चालणार? ओला नाही चालणार, मग ते ओला घेतलं तर जास्त दिवस टिकणार नाही, मग ती चटणी होणार. अच्छा, ती चटणी होणार, बरोबर. आणि हा ठेचा सुका. सुखा म्हणजे ठेचा. हा सुका म्हणजे ठेचा. म्हणजे आपण असा घरामध्ये ना बनवून ठेवू शकतो. 8 दिवस तरी राहील ना. 8-10 दिवस राहू शकतो सुका. आणि फ्रीज मध्ये ठेवला तर जास्त दिवस राहील, कारण खोबरं आहे ना त्याच्यामध्ये. आणि हा ठेचा बाबेला खूप आवडतो. आणि माझ्या 2 मुलींना पण आवडतो. आई ठेचा बनव, हा ठेचा बनव. आपलं झालं वाटून? हो वाटून झालं. आता बाबेला आवडतो ना. बाबे तर टेस्ट कर. हा, घे आणि टेस्ट करून सांग आम्हाला टेस्टिंग कशी आहे. हा, मस्त. काय दाखवते? हा बघ, परत आला. अभि टेस्ट करून सांग. अभि आम्ही ठेचा टेस्ट कर. तांदळाच्या भाकरी बरोबर पण चांगलं लागतं. हे काय आहे? सुगंध घेऊन बघ ना. त्याला वासावर समजतो. आता सांग मावशीचा ठेचा कसा वाटला? त्यांना सांग. हे करा म्हणा मावशीला माझ्या. घंटी वाजवा बोल. पदार्थ होता. हा रेसिपी आहे. काय केलं ते? त्याला काही करून मी काय गोड बोलून या पण करी काय करीत. हे आपला भात बनवलाय ना. गरम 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 या आमच्या बरोबर खायला. मला होय ते रात्री घालायचे ठेव आता. मम्मी, ह्या कलिंगडला असं काय झालंय? खड्डा कुठून झाला? नाही उडवला खड्डे. आमच्याकडे साखर मग तुला माहितीये प्रो, हे पावडर मध्ये पण साखरच असते. हो साखर. साखर ना. त्या चप्पल आता नेक्स्ट काय बनवणार आहे? करवंदाची चटणी. करवंद म्हणजे आपण ते झाडावरून तोडून खातो ते. करवंद तर सगळ्यांना माहिती असतात. करवंद असतात ती. आता ती कच्ची तोडून आणलेली आहे. तरी दाखव करवंद म्हणजे काय. हे बघ. ही करवंद. हे करवंद, मिरची घेतली, लसूण आणि खोबरं, आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हा, सगळं एकत्रच करायचं. आता एक क्वेश्चन करू, मी प्रश्न विचारू. हे करवंद ना, करवंदापासून आपण कोणकोणती अजून रेसिपी बनवू शकतो? करवंद, हे आता करवंदाची चटणी बनवते. हा, करवंदाचं लोणचं पण करतात. आणि करवंद पिकल्यावर सुकवतात पण.
असं. सुकवून स्टोर करून ठेवतात आणि ती उपवासाला श्रावणामध्ये वगैरे ती उपवासाला खातात. गुलाचा पाक करायचा. हा हा खाता लोक. खातात श्रावणात नाही तेव्हा. एवढं सर्व करतात म्हणजे करवंदाच्या पासून 3-4 रेसिपी आहेत अजून. आणि जर आता आंबा नाही मिळाला तर करवंदाची चटणी पटकन करते. आता करवंद दिसलीत म्हणून करवंदाची आता चटणी म्हटलं करून दाखवते. आता आपल्याला मिक्सरला लावायचे नाही. आता मीठ टाकायचं हम्म. चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे हे पण झटपट आहे ना मम्मी. हे झटपट झटपट. आणि वेळ नाही लागत जेवण करायला. आणि असं गावोगावी तुम्हाला तर माहितीच असेल करवंद असे आपल्याला झाडावर लगेच फ्रीमध्ये असे काढतात ना माणसं. फ्री असतात. ते कोणाला विचारायची पण गरज नाही. म्हणजे समजा घरी काय नसेल करवंद काढायची कच्ची आणि असं चटणी बनवून टाकायची. करवंदाची चटणी तयार आहे. ही चटणी टेस्ट बघ. न पाण्याशिवाय हा. ही करवंदाची चटणी खाऊन बघ. एकदम मस्त झाली आहे, आंबट पण टेस्ट लोणच्यासारखी. हा बाय खाऊन दाखव. पण खाऊन बघ. छान आहे, छान आहे. खाऊन दाखव. छान झाली.